हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत झटपट आणि इन्स्टंट असं कच्च्या आंब्याचं लोणचं. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कच्चा आंबा. हा कच्चा आंबा आहे ते मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत. हे 2 आंबे आहेत. त्यानंतर त्यासाठी लागणारं साहित्य हिंग, हळद, लाल मिरची पावडर, मीठ, साखर, मोहरी आणि फोडणीसाठी तेल. तर असं झटपट लोणचं आपण आता बघूया. तर आता आपण बघूया याची कृती आपण कशी बनवणार आहोत ते. तर त्यासाठी मी हे तेल तापत ठेवलेलं होतं. तर तेल थोडं जास्त घ्यायचं आपल्याला लोणच्याला. आणि तेल तापल्यावर आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची आपल्याला. त्याच्यानंतर आपण हिंग घालायचं आहे. आपण आपल्या आवडीनुसार हिंग घालू शकतो. त्यानंतर हळद घालायचे. त्यानंतर लाल मिरची पावडर, आणि त्यानंतर ही जी ह्याचा आंबा आहे तो घालायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि हे आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. आणि हे गॅस बंद करूनच हलवायचं आहे. आणि हे बाकीचं पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि त्यानंतर आपण ह्याच्यात मीठ घालायचं आहे. मीठ आपल्या चवीनुसार आपण घालू शकतो. आणि त्याच्यानंतर थोडीशी साखर पण घालायची. हे आंबट गोड असं लोणचं होतं. खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपण ह्याला हलवणार आहोत. याच्यानंतर आपण बघूया. तर अशा प्रकारे आपलं हे आंब्याचं लोणचं रेडी झालं आहे. किती झटपट आणि सोपं आहे बघितलं ना तुम्ही. तर हे तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आणि हे आपण खूप दिवस फ्रीजमध्येही ठेवू शकतो. जर आपण जास्त क्वांटिटीमध्ये केलं असेल तर आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. आणि जसं आपल्याला लागेल तसं आपण काढून खाऊ शकतो. किंवा आपण हे रोज करून देखील खाऊ शकतो. जसं आपल्याला जेवताना हवं असेल तर ते आपण लगेच करायचं आणि ते लगेच खायचं. तर अशा प्रकारे हे झटपट आणि इन्स्टंट असं आंब्याचं लोणचं रेडी झालं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.